एस के कुकिंगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण दुधी गाजरचे मुठिया बनवूया आणि मेथीची भाजी. आता मी घेतलं आहे 1 कप दुधी, अर्धा कप गाजर आणि पावभर मेथी. आता आपण त्याच्यात टाकूया 1 कप गव्हाचं पीठ. 1 कप गव्हाचं पीठ घेतलं हो ना, हाफ कप, आणि त्याच्या अर्धा हाफ कप ज्वारीचं पीठ. हे सगळं मी रेडी करून ठेवलेलं, तयार करून ठेवलेलं. आणि त्याच्यात टाकूया आपण आता 2 चमचा आपण बेसन पीठ घेऊया. हे 2 चमचा काढून ठेवलं आहे मी. आणि 2 चमचा रवा आणि अद्रक आणि मिरची मी वाटून घेतलेली आहे, ते पण टाकून देते. आता याच्यात आपण लाल मिरची, धना पावडर, हळद, काळी मिरी आणि ओवा घेतला आहे, हिंग, मीठ, जिरा पावडर आणि लाल मिरची हे पण टाकून दिले. मीठ मी आता टाकलं, नंतर लागलं तर परत टाकणार नाही मी. आणि ह्याच्यात आपण पाणी नाही घालायचं आधी. आपण आता दही टाकूया. मी थोडंसं काय बोलतात त्याला, बेकिंग सोडा तो टाकून देते, चिमूटभर. खायचा सोडा आपण खातो तो सोडा. इनो पण टाकू शकतात. हां, आणि त्याच्यावर मी दही टाकते. 2 ते 3 चमचे दही टाकून देते. लिंबूचा रस काढला होता, 1 लिंबू घेतला आहे. 2 चम्मचच टाकते, म्हणजे 2 चम्मच दही घेतले. आता हे लिंबूचा रस, चम्मच तेल टाकते. आता आपण हे हातानं कालवूया. चमच्यानं मला कालवता येत नाही, हात आपला लय भारी. हातानं काम पडापड होतं. आपण कोथिंबीर टाकूया आणि आता मिक्स करून घेऊया. पाणी नंतर टाकायचं. जेवढं याच्यात पाणी आहे तेवढं पाणीमध्येच आपण मिक्स करायचं. त्याला पाणी लागलं तरच घ्यायचं. या मुठ्या आहेत, म्हणजे वेगवेगळे प्रकारचे असतात. तळलेले असतात, वाफलेले असतात, आणि सामान पण वेगळं वेगळं असते. म्हणजे पहिले तळलेले बनवलेले, नंतर मग याच्यात काय बोलतात, हाफ फ्रायमध्ये बनवलेले, वेगळे वेगळे प्रकारचे. आता मी वाफलेले बनवतात. याच्यात काय पाण्याची गरज नाही लागत. आता आपलं ते दुधीचं पाणी सुटलेलं त्याच्यातच कालवून घेतलं मी. आता पाण्याची काय गरज नाही. लिंबूचे रस, दही असं सगळं पडलं ना, मग पाणी काय लागत नाही. गरम करायला ठेवून दिलंय, ते हे पण गरम झालंय ऑलरेडी. आता आपण त्याच्या मुठ्या बनवून घेऊया. आता मीठ टाकलंय ऑलरेडी त्याच्यात. आता मीठ आपण चाखून बघूया, कमी वाटलं तर मग मीठ टाकता येईल आपल्याला. सगळं मिक्स झालं ना, मग चाटून बघायचं आपण. मिठाचा अंदाज बसत नाही ना. मीठ तू बघ चाटून. वाफल्यानंतर आहे ना, ते सगळं ते आपण लिंबू टाकलाय, दही टाकले, ते सगळं कॅप्चर करून घेतं. हे बघा, चांगलं कालवून झालंय. सगळा मसाला व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे. तो ठेवते. आता आपण हातावर तेल घेऊया.
आणि याचे आपण तुम्हाला केवढं मोठे पाहिजे तेवढे बनवू शकता, छोटे मोठे. आता मी असे बनवून घेते. ते कापता पण यायला पाहिजे. हे ठेवून देते मी. जेवढे बनतील तेवढे, तुम्हाला केवढे मोठे पाहिजे तेवढे. मी छोटे छोटे बनवते. असे बनवून घेऊया. दिसतंय? हे बघा, 5 मुठ्या बनलेत माझे मोठे मोठे. आता याला आपण झाकण ठेवून 15 मिनिटं वाफून घेऊया. आता मुठ्या चाकू नाही लागत आहे, व्यवस्थित झाले आहेत. आता एडिट करते. सगळं झाले व्यवस्थित. आता याला थंड व्हायला ठेवूया आपण 10 मिनिटं. गॅस बंद करूया. काढून घेतले, मस्त झाले. हे आपण कापून घेऊया लागलं तेवढं. आता याला आपण अशा चिऱ्या करून घेऊया, जशा पडतील तशा, वाकड्या तिकड्या. अशा चिरा करून घ्यायच्या आणि वघारायचं आहे. मोठा रोल होता म्हणून मोठे झाले ते बघा, छान. सगळे कापून टाकले. आता आपण फोडणी घालूया. कढईमध्ये तेल टाकून दिले. काय करते? ते उडतात. थोडंसं तेल टाकू. थांब, टाकूया. भरपूर राई टाकायची. थोडंसं ऊन टाकूया. कढीपत्ता टाकला. आणि हे तीळ आहे, तीळ पण टाकून देऊ. आता हे टाकून देऊ. झालं का? नाही. तळून घ्यायचं आपण. मी सगळे टाकून दिले. गॅस थोडा फास्ट करू. सगळ्यांना बरोबर लागलं. थोडंसं होऊ देऊया. थोडी कोथिंबीर टाकून देऊया. झाले आमचे मुठ्या तयार.
मिक्स करून घेऊ. चिकनचे पकोडे वाटतायत ते. चिकनचे पकोडे आहेत. आमचे मोठ्या तयार झालेत. तुम्हाला आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्रायबर करा आणि आम्हाला असाच प्यार द्या. मग थँक्यू.